मंत्री दीपक केसरकर बोलतात, पाहूयात। हे शाळांमध्ये आणि महिलांना पॅनिक बटन द्यावं, या पॅनिक बटनचं मी प्रेझेंटेशन सुद्धा केलेलं होतं। ते तयार करायला सांगितलं। त्याच्यामध्ये कधीही महिला अडचणीमध्ये आली, मुलं अडचणीमध्ये आली आणि त्यांनी जर ते पॅनिक बटन दाबलं तर ताबडतोब पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन जाते आणि त्याला ट्रॅकिंग सिस्टीम आहे। म्हणजे तो संबंधित व्यक्ती कुठे गेलेला आहे। समजा अशा ठिकाणी झालं की ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज नसलं तरी हे डिव्हाइस ऑफलाईन चालू शकतं। जवळच्या केंद्राला त्याची माहिती जाईल आणि तिथून पोलिसांना माहिती जाईल। अशी फुल फ्लेज सिस्टीम एका बेंगलोरच्या कंपनीने बनवलेली होती। आम्ही मुद्दाम बनवायला सांगितली होती। म्हणजे माझ्याकडे ज्याला पहिल्यांदा प्रस्ताव आला त्याला ते खूप महाग होतं, कारण हे जे बटन असतं हे इम्पोर्टेड असतं। परंतु त्यांना सांगितल्यानंतर त्याने अतिशय कमी किमतीमध्ये हे देऊ केलेलं होतं। पण नंतर सरकार बदललं आणि हे असंच राहिलं। हे जर आम्ही देऊ शकलो तर निश्चितपणे मला असं वाटतं की कंट्रोल येईल। काल आदरणीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, डीजीपी आणि माझी या संदर्भात भेट झाली आणि त्यांनी काही मोबाईलला सुद्धा पॅनिक बटन असतं हल्लीच्या दिवसामध्ये। त्या ज्यांच्याकडे मोबाईल आहेत त्यांनी मोबाईलचं पॅनिक बटन वापरावं। ज्यांच्याकडे मोबाईलचं पॅनिक बटन नसलेले मोबाईल आहेत त्यांना आम्ही हे पॅनिक हे देऊ शकतो। हे कुठे असणार कोणालाही कळणार नाही। म्हणजे ते असणार त्या महिलेकडे किंवा त्या मुलांकडे, परंतु आरोपी ते काढून घेऊ शकणार नाही। अशा तऱ्हेने ते पॅनिक बटन असेल आणि पॅनिक बटन आहे म्हटल्यानंतर आरोपींची सुद्धा हिंमत होणार नाही। तर हा एक चांगला उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय। इतर मी आपल्याला सांगितलेलं आहे, कंप्लेंट बॉक्सची आम्ही ताबडतोब अंमलबजावणी करत असताना काल कॅबिनेटमध्ये असा सुद्धा निर्णय झाला की पोलिसांच्या उपस्थितीमध्ये ही पेटी उघडण्यात यावी। तर या संदर्भात मी सांगितलं की मी ज्यावेळेला गृह राज्यमंत्री होतो त्यावेळेला कंप्लेंट बॉक्स हे पोलिसांच्या उपस्थितीत उघडली जावी असा GR काढलेला आहे। त्याची सुद्धा अंमलबजावणी स्ट्रिक्टली आता पुढच्या काळात महाराष्ट्रात व्हायला लागेल। हे प्रकरणापुरतं हे मर्यादित नाही, हे फक्त कोळगाव बदलापूरच्या संदर्भातलं आहे। महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेल्या घटना त्याच्यावर करायची उपाययोजना या संदर्भात एक उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे आणि त्यांचा अहवाल उद्या दुपारपर्यंत मला अपेक्षित आहे। उद्या सुट्टी असल्यामुळे परवाच्या दिवशी आम्ही या अहवालावर विचार करू। आता विचार झाल्यानंतर मी एक अर्ध्या तासामध्ये आपल्याला हे घेईल, अर्धा किंवा पाऊण तासामध्ये। देखिए, ये जो इंसिडेंस गुड़गांव बदलापुर में हुआ था उसके बारे में मुंबई रीजन के जो डेप्यूटी डायरेक्टर है उनके नेतृत्व में एक समिति बनाई गई थी। उसको एडवाइजर बाल हक समिति के जो महाराष्ट्र के अध्यक्ष है सुसीबेन शाह, वो उसकी मार्गदर्शक थी और उनके मार्गदर्शन में ये सब इंक्वायरी की गई। जो भी लोग इन्वॉल्व थे वेरियस डिपार्टमेंट के सबके साथ इंक्वायरी की गई। हालांकि दूसरे डिपार्टमेंट की इंक्वायरी करने का हमें अधिकार नहीं है। तो जो भी उन्होंने रिप्लाई दिया है उसके बारे में पुलिस डिपार्टमेंट को बोला जाएगा। किस सेक्शन के अंतर्गत उन पे कार्रवाई हो जाए ये तो पुलिस डिसाइड करेगी, लेकिन जो लोगों को निग्लिजेंट पाया गया था उनको सह आरोपी बनाना ये भी एक चीज है। मुझे मालूम नहीं इसमें क्या लिखा है, लेकिन अगर वो दोषी पाए जाते हैं तो उनको भी इसका जो ये है परिणाम है उसको भुगतना पड़ेगा। शाळा प्रशासनावर स्वतंत्र गुन्हा दाखल। देखिए, गृह मंत्रालय को जो सजेशन जाने हैं हमारे डिपार्टमेंट की तरफ से, वो इसके बेसिस पे सिर्फ कोळगांव बदलापुर के बारे में दी जाएगी और जो हमारे महाराष्ट्र के बारे में जो है उसमें वो जॉइंट है। उसमें महिला बाल कल्याण विभाग है, पुलिस डिपार्टमेंट है और एजुकेशन डिपार्टमेंट है। इस सबको इकट्ठा लेके ये सजेशंस बनेगी और जो भी सजेशन बनेगी, शायद उस वक्त मुझे ये याद नहीं आया कि हायर एंड टेक्निकल एजुकेशन को भी उसमें लेना था, लेकिन जो भी सजेशन होगी वो सबको एप्लीकेबल होगी। देखिए, ये तो ऐसे है कि कुछ लोग इस इंसिडेंस को माझी लाडकी बहन के साथ भी लिंक करना चाहते हैं। कल अगर कोई महिला ऐसा बोले कि मुझे 1500 रुपए नहीं चाहिए, मुझे एक पैनिक बटन दीजिए, ये मैं अपनी बेटी को गिफ्ट करूंगी, तो वो भी दिया जा सकता है। देखिए, ये तो ऐसा है कि सिक्योरिटी हर किसी का जिम्मा है। जो लोग क्रिटिसाइज करते हैं उन्होंने तो कुछ भी नहीं किया। उनके समय में भी बहुत सारे ऐसे इंसिडेंट्स हुए। जबकि मैंने आपको बताया कि जब हम लोग सत्ता में थे तो कंप्लेंट बॉक्स का कंसेप्ट आ गया, ये पैनिक बटन का कंसेप्ट आ गया। बाद में हमारी सत्ता चेंज हो गई तो इसलिए वो पीछे रह गया। तो उसके बारे में करेंगे। जो कुछ कल जो चर्चा हुई उसमें कुछ बदलाव एक्ट में भी लाने हैं, उसके बारे में हुआ।
क्योंकि ये जो मांग कर रहे हैं शक्ति, तो शक्ति और प्रेजेंट जो ये थे रूल्स थे, मतलब जो एक्ट रहता है, वो एक्ट के प्रोविजंस मैच नहीं हो रहे थे, इसलिए उसको रिजेक्ट किया गया था। क्योंकि ये सेंट्रल एक्ट है और सेंट्रल एक्ट अभी चेंज हो गया है, तो उस एक्ट के शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर बोलत होते। आपलं लक्ष असेल, एक छोटासा ब्रेक घेऊया, आम्ही लगेचच परततोय।